अशा प्रकारे ही पावभाजी तयार झालेली आहे। आज थोडं तिखट प्रमाण कमी ठेवलं आहे, कारण ही पावभाजी मुलांसाठी जाणार आहे। लहान मुलं खाणार आहेत ही पावभाजी। आता पाव भाजण्याची प्रक्रिया चालू आहे बटर लावून। आज देवश्रीने खूप मेहनत घेतली आहे। तिच्याच एक्झाम संपली आहे, तिला माहित आहे आता पप्पांकडे ती रिक्वेस्ट मागणी करू शकते, डिमांड करू शकते की पप्पा मला इकडे न्या तिकडे न्या फिरायला न्या। आज मदत करायला बसली आहे। येस और नो? सुगरण अर्चना झाली का पावभाजी तयार? पावभाजी तयार। वाव। चला थोडी टेस्ट करून बघतो कशी झाली पावभाजी। यम्मी, एक नंबर। मम्मी थँक्यू, एक नंबर। प्रकारे पावभाजीवर ताव मारला जातोय। आमची परिधी राणे आणि देवश्री राणे। ही डिश कशी वाटली जरूर कळवा। व्हिडिओला परी बोलते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा।